नमस्कार। माथेरान पंचशील नगर मित्र परिवारातर्फे महाड पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तू मार्फत मदतीचा हात। चंद्रकांत सुतार, माथेरान। अतिवृष्टीमुळे दरडी कोसळून रत्नागिरी, चिपळूण, महाड येथील नागरिकांचे अतोनात नुकसान झाले आहे। अशावेळी ठिकठिकाणाहून प्राथमिक स्वरूपाची मदत विविध माध्यमातून या भागात पोहोचत आहे। माथेरानमधून पंचशील नगर मित्र परिवारातर्फे महाड पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तू मार्फत मदतीचा हात पुढे केला आहे। पाऊस कमी झाला असला तरी आता तेथे चिखल, माती, घराचे बघणं अवशेष पाहताना मन सुन्न होते। माथेरानमधील पंचशील नगर मित्र मंडळीने सामाजिक बांधिलकी जपत असताना कोरोना काळातही येथे माथेरान येथे अश्वपालकांना भुसा, गोण वाटपद्वारे मदतीचा हात पुढे केला आहे। त्याच सामाजिक बांधिलकीतून या मित्रमंडळीने महाड येथील खरवली बाधित गावांना जीवनावश्यक वस्तू, पाणी, बिस्किटे या स्वरूपाची मदत थेट गावात जाऊन देण्यात आली। तेथील प्रत्यक्ष परिस्थिती पाहून मन हेलावून गेले, कारण ही मदत म्हणजे तात्पुरती असली तरी शासनाने, स्थानिक प्रतिनिधींनी लवकरात लवकर बाधित गावांना योग्य ते आधार देणे गरजेचे आहे। एका क्षणात होत्याचे नव्हते झाले आहे। अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाले आहेत। निसर्गाच्या रौद्र रूपाने न भरून येणारी हानी झाली आहे। चंद्रकांत सुतार, माथेरान।